Good morning, everyone. Today we are going to deal with our unit for homecoming. We have seen the introductory part of this lesson of this short story. It is written by Rabindranath Tagore. We have seen few points. Let us revise them one by one. First of all, this is the story of Fatik. Fatik, who is a ringleader, and how he is mischievous, how his childhood is. Then how he will grow, how he traveled to Calcutta, how he suffered there, how he remembered his mother. All these things are introductory part of these lessons we have seen. Today we are going to start actual text. How this lesson and how the narrative of this lesson is. The homecoming. First of all, we will deal with the first part of this unit, and I told you there are two parts. The first part is आता
ती ऍक्टिव्हिटी सुरू करणार लॉक लॉक लोकणार तेवढ्यात माखन वी हॅव सीन माखन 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 इज अ यंगर ब्रदर टू फटिक फटिकचा लहान भाऊ माखन काय केलं त्याने ही केम अप क्लाइम ऑन द लॉक अँड सीट आला आणि त्या लॉकवर बसली आता तू लॉक ठेव हलवायचा होता बोल करायचा होता ही से ही डिडंट से एनी वर्ड तिने एकही शब्द सांगितला नाही तो आला आणि तिथे बसला द बॉय वे पजल फॉर अ मेन सगळे मुलं थोडे पजल झाले He was pushed as a timidly by one of the boys and told to get out, but he remained quite unconcerned. Ya group madhe ek mulu tala dhakal re chal bazlo ho amala hat lavun lavun lutay chay he was unconcerned jas kay tala kay jhala asel asa maakun tyache kade bagto are meeting jeva dor bhau basta maakan ani phati baga how the relationship is where we are dealing kasa रिलेशनशिप आहे या दोघांमध्ये खरा नोटोरियस कोणी खरा आगाऊ कोणी खरा मिसचीप कोण कंडक्ट करतो खरा मिसचीपस कोणी हे सगळं आता आपल्याला कळणार आहे आणि हाऊ ड्यू टू धिस फटिक सफर आणि या फटिक कसा सफर होतो भविष्यामध्ये हे आपण लक्षात ठेवा रिमेन बाय कन्सर्न की ऍक्टिव्ह लाईक अ यंग फिलॉसॉफर मेडिटेटिंग ऑन द फ्युटिलिटी ऑफ गेम्स अँड ही वॉज लाईक अ व्हॉट वी फिलॉसॉफर तो थोडासा तत्वज्ञानाची भाषा करायला लागला यातून काय होणार आहे हे निरर्थक आहे वी शुड नॉट कंडक्ट दिस ऑल दिस थिंग्स फटिक वॉज क्युरियस अँड फटिक गेट्स अँग्री फटिक त्याचा मोठा भाऊ माखनचा तू जे हिरो अबाउट स्टोरी गेट अँग्री माखन ही क्राय इफ यू डोंट गेट डाऊन दिस मिनिट आय विल क्रॅश आत्ता जर तू उतरला नाही तर तुला मी मारेन तुला झोडेन माखन ओनली मूव टू मोर कम्फर्टेबल पोझिशन सी दिस इज लाईक यंगर ब्रदर वी हॅव यंगर ब्रदर इट मस्ट बी लाईक आणखी कम्फर्टेबल बसतात त्या ब्लॉगवर चल तर आपल्या घरात पण आपल्याला असा अनुभव येत असेल आपण आपल्या लहान भाऊ म्हटलं ना काय बरं का मारे आजचा करू शकतो काय दिस इज हाऊ बिहेवियर ऑफ माखन इज माखनचंही असं बिहेवियर आहे Now, if Fatik was to keep his legal dignity before the public, it was clear he ought to carry out his threat. But Fatik is a leader, a boss, and all of Fatik is a leader. And if you have a leader in Fatik, you have a leader in Fatik, you have a leader in Fatik, you have a leader in Fatik. See, if they want, he want to keep the dignity, जर त्यांना डिग्री ठेवायची असेल तर फटिकला त्याला त्यांनी जो भीती धुमकी दिली ती आता कॅरी आउट करावं लागेल बट हिज करेज फेल्ड विथ ऍट इन द क्रायसिस पण त्याची किंमत थोडी कमी झाली काही झालं हे जी जी अगर काही झालं त्याचा भाऊ आहे हे सर आणि भावाला मारणं आणि नंतर त्याचे परिणाम त्याच्या लक्षात आले सो ही कीप हिज फर्टाईल ब्रेन However, rapidly seized upon the new maneuver which would discomfort his brother and afford his follower an added amusement. See, tacha manamadhe lage vichar yayla lagla ata kay karayche he become what thoughtful ata jar apan maghar ghetle to mitranmadhe maza darada kamil boy will not follow me anymore ani jar ata mi yala marlo to udya kahi hoyu shakto He gave the whole order and made a point of honor to stick on. Makar, he gave the word of command to rule and log. Makar over together. Then he ordered the lead. Fatik ne, chala, log, yuva. Tachor basle, bhoja tachu kaya bhoja chati. Don't worry about it. Kuni hi tachu kaya karai chi, nahi, asa dhe nisa nikli. Makar heard the order. Makar ne aiklo. Atta, रोल हल्ला आणि या रोल खाली जाणार अँड मेड इट पॉईंट ऑफ ऑनर टू स्टिक ऑन आणि त्यांनीही हा प्रेस्टिज पॉईंट केला मीही घालणार नाही सी दिस इज वेअर इगो क्लॅशेस प्रेस्टिज पॉईंट आपण जेव्हा कुठल्या एका ऑफिसचा प्रेस्टिज पॉईंट करतो तेव्हा आपला इगो दुखावा लागतो आर यू गेटिंग गोष्ट फार सोपी असते बट वी मेक अ पॉईंट ऑफ ऑनर पण आपण त्या गोष्टीला पॉईंट ऑफ ऑनर करतो मान सन्मानाच्या गोष्टी
तुम्ही एखाद्या मित्राला पेन मागितलं, त्याच्याकडे खरोखर पेन नसेल, तो देत नाही, मला पेन देत नाही मला, ओके. आणि मग तुम्ही त्याच्याशी दुरावा तयार करा. यू मेक द पॉइंट ऑफ ऑनर, आपण तो एक प्रेस्टिज पॉईंट ऑफ ऑनर आणि पॉईंट ऑफ ऑनर करतो. सेम थिंग हॅपन टू द माखन, बट ही ओव्हरलुक द फॅक्ट दॅट दो आई नेव्हर बी पेन इन ऑल द मॅटर्स दॅट देअर वॉज अ पेन इन इट. पण तिने या सगळ्या गोष्टी ओव्हरलुक केल्या, ओव्हरलुक म्हणजे आला दुर्लक्षित केल्या, का यात काहीही दगा फटका होऊ शकतो वगैरे. द बॉय बिगन टू हिम द लॉग विथ ऑल देअर माई कॉलिंग ऑफ 1, 2, 3 गो. सगळ्या मित्रांनी 1, 2, 3 लोटा पुशी असा आवाज दिला. द लॉग बेंट अँड विथ इट बेंट माखन्स फिलॉसॉफी ग्लोरी अँड ऑल. रोज फिरला आणि त्या रोज सोबतच माखनची ग्लोरी फिलॉसॉफी तत्वज्ञान सगळं थांबलं. काय झालं? ऑल द बॉईज शाउटेड देमसेल्व्स फोर्स विथ डिलाइट. सगळे मुलं उड्या मारायला लागले, आनंदाने उड्या मारायला लागले. आपण हरवला, लॉक ठेवला, बट फटिक वॉज लिटल फ्राइटन. फटिक मात्र थोडा काळजी केला होता. ही वॉज अ बिट वरीड. व्हाय ही वॉज वरीड? बिकॉज ही थॉट देअर माइट नॉट बी एनी इंजुरी टू माय यंगर ब्रदर. माझ्या लहान भावाला काही इजा तर कसं झाली? इट इज हिज लव, हे त्याचं प्रेम आहे. माखन फटिक ही न्यू द व्हॉट वॉज कमिंग अँड शुअर इन अ माखन वॉज फ्रॉम मदर अर्थ ब्लाइंड अँड फेट अँड स्क्रीमिंग लाईक अ फ्युरीज. माखन योग्य वेळेत उडी मारून घेतली होती. तो उठला, मातीत भरलेला, रागात उठला माखन. इट वॉज त्याला त्याचा अपमान झाल्यासारखं वाटत होतं. मित्रांचा माझा अपमान झाला, माझ्या भावाने माझा अपमान केला, अशी फिलिंग त्याच्या मनामध्ये होते. ही वॉज फ्युरियस, ही वॉज अँग्री. ही रश ॲट फटिक अँड स्क्रॅच हिज फेस, बीट हिम लाइक किक हिम अँड देन वेंट राइट होम. द फर्स्ट ऍक्ट ऑफ द ड्रामा वॉज ओव्हर. व्हॉट ही डिड? त्याने काय केलं? ही राइज, ही वॉज फ्युरियस, ही स्क्रॅच हिज हेड. त्याने त्याचे नख उघडले तोंडाने, फटिकला मारलं, नाकला बुक्याने मारलं आणि स्वतः रडत घरी गेला. अँड दिस विल हॅव सिम्पथी ऑफ हिज मदर. आणि तो स्वतः रडत घरी गेल्यामुळे आता त्याच्या आईची सहानुभूती तो घरी जाऊन मिळवणार आहे. आणि ड्रामाचा पहिला पार्ट असेल, पहिला पार्ट संपतो म्हणजे इथे हे नाटक संपतो, पार्ट संपतो. याचं कन्क्लुजन, याचे रिझल्ट, याच्यातून काय होणार आहे, व्हॉट विल हॅपन ॲट होम, दॅट मीन्स ऑन इन द सेकंड पार्ट. आणि ते पुढे दिलं आहे, पण ते थोड्या वेळामध्ये. फटिक वाईट इज फेस, फटिक दोन दुखत दिसते. अँड सॅट डाऊन ऑन द एज ऑफ संकन बार्ज ऑन द रिव्हर बँक. घरी जाऊन त्याला माहिती ही विल बी अ वेलकम बाय हिज मदर. आई कशी स्वागत करणार आहे यू. अँड बिगन टू शो पीस ऑफ ग्रास. आणि तिथं नदीच्या कडेला बसून गवत खाऊ लागला. गवत मध्ये काढली टाकली आणि बोट कम अप टू द लँडिंग. नदीच्या कडेने एक बोट आली. अ मिडल एज मॅन विथ ग्रे हेअर अँड डार्क मुस्टेक. मिडल एज माणूस, डार्क हेअर, डार्क मिशी असलेले एक व्यक्ती मधल्या मध्यम वर्ग होईल उतरला. ही स्वत वाय सिटिंग देअर डुईंग नथिंग. तिथं त्याने त्या फटिकला बघितले आणि फाइंड आउट ही वॉज डुईंग नथिंग. बट ही डीड, त्याने काय केलं? अँड आस्क ही वेअर आर द चक्रवर्ती लिव्ह्स. आणि त्याने विचारलं, अरे हे चक्रवर्ती कुठे राहतात? फटिक वेंट ऑन च्युइंग द ग्रास अँड से ओव्हर देअर. बट इट वॉज नॉट क्वाईट इम्पॉसिबल टू वेअर ही पॉइंटेड. त्याने असं कुठे बोलले ते तिकडे राहतात. बघणाऱ्याला काय कळलं मग किती बोट कुठे केले. पण तो मला पुढे काय म्हणाला? द स्ट्रेंजर आस्क्ड हिम अगेन. त्याने पुन्हा विचारलं, अरे वेअर द चक्रवर्ती लिव्ह, चक्रवर्ती कुठे राहतात? ही स्वंग हिज लेग टू फाइंड थ्रू अँड साइड ऑफ द बार अँड से गो अँड फाइंड आउट अँड कंटिन्यू टू च्यू द ग्रास अँड यू गो. तुला जायचे जा आणि शोधून ये, जा तू शोध. ऍक्च्युली दिस पर्सन इज इट मॅटर नॉट. विशंबर नावाचे त्याचे ते मामा असतात. वी आय हॅव टोल्ड यू दिस इन पार्ट ऑफ इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला सांगितलंय हाऊ ही ट्रीट्स हिज अंकल व्हेन ही कम्स. त्याचे मामा जेव्हा गावात येतात तेव्हा हा त्यांना कसं गावभर फिरवतो हे मी तुम्हाला सांगितलंय. वी विल स्टॉप हिअर. टुमारो इन नेक्स्ट व्हिडिओ वी विल डील विथ द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस स्टोरी. ओके, इफ यू हॅव एनी प्रॉब्लेम
प्लीज कॉल मी और यू कैन टेक्स्ट मी, मेसेज करा, व्हाट्सअप करा, तुम्ही मला शंका विचार. हे लेसन झाल्यानंतर तुमची टेस्ट होणार आहे, त्यामुळे तुम्ही सिरियसली या प्रत्येक लेसन नंतर मी गुगल फॉर्म जनरेट करून तुमची टेस्ट घेणार आहे. अंडरस्टँड? ओके, थँक्यू.